K. महाराष्ट्र भावांनो, मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन आणि तुमच्या पसंतीच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला हा थंडीवाला व्हिडिओ कसा वाटला मला लगेच कमेंटला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर करून घ्या तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक्स आणि बेल ऑलवर सेट करून घ्या मित्रांनो अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी. तर मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ या टाईमला व्हायरल होण्याची फारशी शक्यता आहे मित्रांनो, कारण की तुम्ही बघू शकता मित्रांनो, या 5-6 दिवसाच्या अंदर फारशी थंडी वाजत आहे. तर अशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी मित्रांनो तुम्हाला फक्त आवश्यकता आहे तर व्हिडिओ पूर्ण बघायची आणि या व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल वापरलेले आहे त्या मटेरियलची, तर ते मटेरियल तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलच्या थ्रू भेटून जातील किंवा माझ्या ड्राईव्हच्या थ्रू भेटून जातील. जर तुम्ही माझा टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर माझ्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, तिथं जा, टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करा. मी तिथं सर्वात आधी मटेरियल लवकरच पोस्ट करत असतो आणि तिथून तुम्हाला डाउनलोड करणं फार सोपं असतं. तर तुम्ही ते सबस्क्राईब करून घ्या जर केलं नसेल तर. आपण व्हिडिओला सुरुवात करूया जराही वेळ न घालवता. सिंपली हा तुम्हाला प्लसवाला बटन दाबायचा आहे. इथून हा स्क्वेअरवाला रेशो सिलेक्ट करायचा आहे. स्क्वेअरवाला रेशो सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला एक फोटो इथून यूज करून घ्यायचा आहे, हा वाला फोटो. सर्वात आधी हा फोटो सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो आता इथून आपल्याला एक सॉन्ग सिलेक्ट करून घ्यायचे. सॉन्गची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. तर हा वाला सॉन्ग आपल्याला इथून ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपल्याला हा वाला सॉन्ग इथून ॲड करायचे आहे. याचे बीट बघून घ्यायचे आहे, फास्ट कुठपर्यंत होणार आहेत. तर मित्रांनो याचे बीट मित्रांनो इथून फास्ट होणार आहेत. तर आपल्याला 3 सेकंडपर्यंत याला घेऊन यायचं आहे. तर इथून मित्रांनो त्याचे बीट फास्ट होणार आहेत. तर आता आपल्याला मित्रांनो याला क्लिप ग्राफिक्समध्ये यायचं आहे. क्लिप ग्राफिक्समध्ये आल्यानंतर एक इन ॲनिमेशन डाउनलोड करायचं आहे. इन ॲनिमेशन कसं हे करायचं आहे गेटमोरमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर आपल्याला हावला एक इफेक्ट याला लावून घ्यायचा आहे आणि याला असं थोड्या प्रकारे कमी करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता की तो कशा प्रकारे सीन करेल. तर आता आपल्याला सिम्पली तो इथं यायचा आहे. इथं आल्यानंतर मित्रांनो आपल्याला एक फोटो इथून यूज करून घ्यायचा आहे, हावाला. यावाल्या फोटोची लिंकसुद्धा तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता की कसं सर्दीत जसं आपल्याला स्नीजिंग वगैरे होतं. तर अशा प्रकारचा हा फोटो आहे. याला आपण 30 सेकंडपर्यंत ओढून घेऊ. हे झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला जो या ट्रान्झॅक्शन बटन आहे त्या ट्रान्झॅक्शन बटनला क्लिक करून सिम्पली याला आपल्याला रोटेट शिफ्ट नावाने एक इफेक्ट असेल तो इफेक्ट आपल्याला डाउनलोड करायचा आणि याला 4 नंबरचा आपल्याला असं टाईप करून घ्यायचा. हे झाल्यानंतर मित्रांनो सिम्पली आपल्याला याला 0.5 ठेवून घ्यायचा आहे. 0.5 ठेवल्यानंतर सिम्पली आता मित्रांनो आपल्याला फोटोला सिलेक्ट करायचा आहे आणि जो काही ही एक ब्लॅक म्हणजे ब्लॅक आहे मित्रांनो त्याला हटवून घ्यायचा आहे. तो हटवण्यासाठी आपल्याला झूम बटन दाबावं लागेल. झूम बटनला दाबल्यानंतर हा वाला इक्वल टू वाला बटन टॅप करून एक बार याला झूम करून घ्यायचा. हे झूम झाल्यानंतर सिम्पली मित्रांनो आपल्याला फोटोला सिलेक्ट करून याची विग्नेट अनेबल करून घ्यायचे. ॲडजस्टमेंटला थोडंसं हाय करून घ्यायचं आहे, सॅच्युरेशनला थोडं वाढवून घ्यायचं आणि कॉन्ट्रास्टला थोडं कमी करून घ्यायचं, म्हणजे ब्राईटनेसला थोडं कमी करून सॅच्युरेशन थोडीशी कमी करून घ्यायची. आता अशा प्रकारे झाल्यानंतर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता सिम्पली आपल्याला एक इथून फोटो ॲड करायचा आहे. तर लेअरवर यायचं आहे आणि एक इथून फोटो ॲड करून घ्यायचा आहे. या फोटोची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. तर आपल्याला सिम्पली एक हावाला फोटो इथून यूज करून घ्यायचा आहे. हावाला मोस्टली फोटो मी सर्वच आपल्या व्हिडिओमध्ये यूज करत असतो, कारण की आपल्याला यावाला फोटोमुळे मित्रांनो आपला स्टेटस फारसा अट्रॅक्टिव्ह दिसतो. तर हे झाल्यानंतर सिम्पली मित्रांनो यावाल्या फोटोला आपल्याला असं पूर्ण स्टेटस लावून घ्यायचा. अशा प्रकारे ओढणं झाल्यानंतर सिम्पली मित्रांनो आपल्याला एक इथून तोच वाला फोटो आपण यूज करून घेणार आहे. हा वाला जो आपण आधी ॲज अ मीडिया सिलेक्ट केला होता, बट आता इथं ॲज अ लेअर सिलेक्ट करायचं. याला फोटोला मी थोडंसं असं करेल. तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता तर आता सिम्पली मित्रांनो आपल्याला याच्यावर इफेक्ट लावणं चालू करायचे आहेत. इफेक्ट लावणं झाल्यानंतर आपला स्टेटस होऊन जाईल पूर्णपणे बनवून रेडी. तर इफेक्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सर्वच दिलेले आहेत. तर हा वाला इफेक्ट आपण सर्वात आधी इथे यूज करणार आहे. याला फिट टू स्क्रीन करेल, ब्लेंडिंगमध्ये जाऊन याला स्क्रीन करेल. तर अशाच प्रकारे आपल्याला याच्यावर इफेक्ट लावायचे आहे. सर्वात आधी जर फिट टू स्क्रीन करायचं असते, नंतर ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घ्यायचं असते स्क्रीन.
तर मोस्टली इफेक्ट तर ब्लॅक स्क्रीनमध्येच येतात, म्हणून त्याला स्क्रीन करावंच लागते. तर आपल्याला सर्वात आधी नंतर हा एक इथं यूज करून घ्यायचा आहे. यालासुद्धा ब्लेंडिंगमध्ये जाऊन, म्हणजे याला फिट टू स्क्रीन झाल्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जाऊन स्क्रीन. आता एक आपला लास्टवाला इफेक्ट आपल्याला जो यूज करायचा आहे, तर त्याला आपण तोवाला इफेक्टसुद्धा इथून यूज करून घेऊ. यावाला इफेक्टची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला दिलेलीच आहे. बट हावाला इफेक्ट मित्रांनो मी फक्त आपल्या जो ते स्नीजिंग करताना जी लेडी आहे ना मित्रांनो, त्याच्यावरच यूज करणार आहे. तर आपण चला त्याच्यावर तो यूज करून घेऊ. हा आपला ब्लिंक इफेक्ट असणार आहे मित्रांनो. ब्लिंक इफेक्ट मित्रांनो फार अट्रॅक्टिव्ह दिसतं, म्हणजे आपल्या स्टेटसला चांगलं बनवण्यासाठी. तर याला फिट टू स्क्रीन करून मित्रांनो याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घ्यायचं आहे मल्टिप्लाय. तर आता तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे आपला स्टेटस दिसेल. तर आता आपल्याला सिम्पली मित्रांनो यायचं आहे इथं. अशा प्रकारे आल्यानंतर मित्रांनो आपल्याला एक स्मोक इफेक्ट इथून लावून घ्यायचा आहे. स्मोक इफेक्टची लिंकसुद्धा तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. तर चला आपण तोवाला स्मोक इफेक्ट इथून लावून घेऊ. तर हावाला आपल्याला इथून स्मोक इफेक्ट इथून ॲड करायचा आहे. याला मी फिट टू स्क्रीन करेल मित्रांनो. फिट टू स्क्रीन झाल्यानंतर सिम्पली याला अशा प्रकारे उडून घ्यायचं आहे. आता आपला व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो पूर्णपणे बनवून रेडी. तर व्हिडिओ आवडला असेल तर करून घ्या तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि बेल ऑलवर सेट करून घ्या मित्रांनो अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तर भेटूया मित्रांनो पुढच्या नवीन आणि उत्कृष्ट अशा व्हिडिओमध्ये. तर बाय गाईज, लव यू लॉट. व्हिडिओ इथपर्यंत पाहण्यासाठी नक्की धन्यवाद. या 2 व्हिडिओपैकी कोणता पण व्हिडिओ लावू शकता आणि बघू शकता की तो व्हिडिओ मी कशा प्रकारे बनवलेला असेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. बाय.